चला तो मंडळींनो, आज आपण बनवणार आहोत पोटॅटो स्नॅक्स. त्यासाठी 2 बटाटे छान कुस्करून घेतले आहेत. त्याच्यात मीठ, कोथिंबीर भरपूर प्रमाणात घातली आहे. हळद, मिरची म्हणजेच मिरची पावडर किंवा तिखट आवडीनुसार घातले आहे. धने जिरे पूड घातलेली आहे व अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून त्याची भाजी बनवलेली आहे. अर्थात फ्राय करायचं नाही आहे आपल्याला सारण, तसंच मिक्स केलेले आहेत. आता साठा बनवण्यासाठी तांदळाच्या पिठात थोडेसे तेल मिसळून घेतलेले आहे की जेणेकरून आपल्याला ते पोळीवरती लावल्यानंतर त्याचा खुसखुशीतपणा येईल व आपल्या पदार्थाला पापुद्रे छानपैकी येतील. त्याच्यासाठी हे बघा, अशा प्रकारे चपाती गव्हाची लाटून घेतल्यानंतर त्यावरती तो साठा छानपैकी सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसले तर गव्हाचे पीठसुद्धा तेलात कालवून तुम्ही छानपैकी लावू शकतात. आता त्यावरती हे बघा, छानपैकी सगळे बाजूने जर एकसारखा लागला तर त्याला छान पापुद्रा पण फुटतो आणि खुसखुशीत होतो पदार्थ. अशा प्रकारे त्यावरती आता बटाट्याची भाजी जी की आपण मिक्स करून घेतलेली आहे ती छानपैकी पेरून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे की कुठूनही सारण बाहेर येता कामा नये. आता त्यावरती आपल्याला दुसरी चपाती अर्थातच वर्ण पॅक करून घालायची आहे की जेणेकरून सारण बाहेर येणार नाही आणि सर्व बाजूने छानपैकी फोल्ड करून वरतून परत आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यामुळे अर्थातच पदार्थ खुसखुशीत होणार आहे. हे बघा, सगळ्या बाजूने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे व आता अशा प्रकारे त्याचा दुमडून वाटलंच तर पिठाचा हात थोडासा लावून छानपैकी घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. तेलाचा किंवा पिठाचा हात लावून हे बघा, अशा रीतीने रोल सर्व बाजूने पॅक करून घ्यायचा आहे व तो कट करून घ्यायचा आहे व मधोमध दाबून घ्यायचा आहे व तेलात छानपैकी एक साईडने फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा आहे. चहाच्या वेळेसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी कधीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते तेव्हा हा अत्यंत चांगला पदार्थ आहे. आवडल्यास कळवा आणि शिल्पा मॅजिकल फूड सिक्रेटला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा कशा प्रकारे खुशखुशीत झालेला आहे. कसा वाटतोय मंडळींनो, कळवा मला आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच.